वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीचे बेसनचे लाडू। लाडू बनवण्यासाठी आपण 1 किलो चांगल्या क्वालिटीची चणा डाळ घेणार आहोत। दळून आणण्यापूर्वी ती आपण थोडीशी भाजून घेणार आहोत। अजून इथे आपण अर्धा किलो तूप आणि पिठी साखर पावडर शुगर घेणार आहोत। इथे आपण ड्राय फ्रूट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, पिस्ते आहेत, हा खसखस आहे, वेलची आणि जायफळची आपण पावडर करून घेणार आहोत। एवढ्या वेलचीमध्ये मी याच्यातलं पाव जायफळ तोडून टाकणार आहे। काजू, बदाम, पिस्ता याचे बारीक तुकडे करून थोडेसे ते गरम करून घेणार आहे मी। आपल्याला खसखस सुद्धा भाजून घ्यायचे आहे। खसखस आणि जायफळ यामध्ये औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे बेसन आहे ते आपल्याला पोटाला बाधणार नाही, त्यासाठी आपल्याला खसखस व जायफळ वापरायचे। एकाच वेळेला सर्व चणा डाळ न भाजता आपण अर्धी चणा डाळ आधी भाजणार आहोत। साधारण अर्धा किलो चणा डाळ आपण आधी भाजणार आहोत, त्यामुळे ती चांगली भाजली जाते। खूप करपवायची नाही आहे आपल्याला, ती साधारण कलर त्याचा बदलला पाहिजे। आता आपण जी चणा डाळ भाजून दळून आणली होती त्याचं जे बेसन आहे ते चांगलं भाजून घेणार आहोत। सुरुवातीला आपल्याला सुकंच पीठ भाजायचं आहे, गॅस बारीक ठेवायचा आहे। 7 ते 8 मिनिटं पीठ मी हे चांगलं भाजून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता थोडं थोडं तूप ॲड करणार आहे। आपलं पीठ भाजून झालेलं आहे। हे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे मी, 2 पार्टमध्ये किंवा 3 पार्टमध्ये घ्यायचं आहे 1 किलो पीठ, तर ते चांगलं भाजलं जातं। यामध्ये मी साधारण 150 ग्रॅम तूप घातलंय। साधारण आपण पाहू शकता हे आपण दळून आणलेलं पीठ होतं आणि हे भाजल्यानंतरचं पीठ आहे। कलर असा चेंज झाला पाहिजे, पीठ चांगलं भाजणं फार गरजेचं असतं। बेसन चांगलं भाजून झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण पिठी साखर ॲड करतोय। पिठी साखर ही चाळून घेतली आहे। पिठी साखर मिक्स करता करताच आपल्याला वेलची पावडर सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे। वेलची जायफळ पावडर आहे ही। आपण अख्खं जायफळ घेतलं होतं, त्यापैकी इतकं जायफळ उरलंय। पाव जायफळ वापरलेलं आहे। जायफळाचा वास खूप छान असतो, पण ते जास्त झालं तर कडू टेस्ट होते। यानंतर आपण खसखस घालून घेणार आहोत, तोही छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला। ड्रायफ्रूट्समध्ये चारोळी सांगायची राहिली होती, चारोळी सुद्धा ॲड करायची आहे। हे सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, हे तुमच्या आवडीनुसार आहेत। मनुके आवडत असेल तर ते सुद्धा टाकून घ्यायचे। हे सर्व आपण मिक्स करून घेऊया छान। 1 किलो पीठ भाजण्यासाठी मी 400 ग्रॅम जवळजवळ तूप वापरलं। 100 ग्रॅम तूप मी इथे गरम करून घेतलेलं आहे। हे तूप गरम केलेलं आहे। आता ते आपण थोडं थोडं यामध्ये घालणार आहोत। जसजसे आपण लाडू वळणार थोड्या थोड्या भागामध्ये हे तूप घालून ते मिक्स करून त्याप्रमाणे आपण लाडू वळायचे आहेत। पिठामध्ये थोडं थोडं तूप घालून लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत। जास्त तूप झालं तर लाडू नीट वळले जाणार नाहीत, प्रमाणातच घालायचे तूप। असे सर्व लाडू बनवून घेऊन सर्व करून दाखवते तुम्हाला। मी पारंपरिक पद्धतीने बनवलेले बेसनचे लाडू ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा। थँक्यू।